फॉर्म्युला ऑडिटिंग. वर्कशीटमधील ॲक्टिव्ह सेलची व्हॅल्यू कोणकोणत्या सेल्समधील व्हॅल्यूवर अवलंबून आहे हे बाणांच्या साहाय्यानं बघण्यासाठी फॉर्म्युला ऑडिटिंग ग्रुपमधील ट्रेस प्रेसिडेंट्स ह्या बटनवर क्लिक करा. वर्कशीटमधील ॲक्टिव्ह सेलवर कोणकोणत्या सेल्समधील व्हॅल्यू अवलंबून आहे हे बाणांच्या साहाय्यानं बघण्यासाठी फॉर्म्युला ऑडिटिंग ग्रुपमधील ट्रेस डिपेंडंट्स या बटनवर क्लिक करा. वर्कशीटमधील सर्व ऑडिटिंग ॲरोज काढून टाकण्यासाठी रिमूव्ह ॲरोज ह्या बटनवर क्लिक करा. वर्कशीटमध्ये आपण ज्या ठिकाणी फॉर्म्युला टाईप केला आहे त्या ठिकाणी फॉर्म्युलाचा रिझल्ट दिसतो. सदर ठिकाणी आपण टाईप केलेला फॉर्म्युला बघण्यासाठी फॉर्म्युला ऑडिटिंग ग्रुपमधील शो फॉर्म्युलाज ह्या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास वर्कशीटमधील सर्व फॉर्म्युलाज दिसत आहेत. फॉर्म्युलाचा रिझल्ट बघण्यासाठी पुन्हा शो फॉर्म्युलाज ह्या बटनवर क्लिक करा. वर्कशीटमधील एखाद्या फॉर्म्युलामध्ये एरर आली तर ती एरर कोणत्या सेलमुळे आली आहे हे तपासण्यासाठी एरर चेकिंग बटनवर क्लिक करा. ॲक्टिव्ह सेलमधील फॉर्म्युलाज स्टेप बाय स्टेप इव्हॅल्युएट करून ॲनालाइज करण्यासाठी इव्हॅल्युएट फॉर्म्युला ह्या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर इव्हॅल्युएट फॉर्म्युला डायलॉग बॉक्स ओपन होतो. त्यातील इव्हॅल्युएट बटनवर क्लिक करून आपण फॉर्म्युलामधील प्रत्येक स्टेप इव्हॅल्युएट करू शकतो. सदर बॉक्स बंद करण्यासाठी क्लोज बटनवर क्लिक करा.